आज आपण करणार आहोत उपवासाची मखाना खीर। पॅन मध्ये 2 टेबलस्पून तूप मीडियम फ्लेम वर तापवून घेऊया। तूप तापला आहे, त्यात 2 टेबलस्पून ड्रायफ्रूट टाकून परतवूया। ड्रायफ्रूट्स परतले गेले आहेत, काढून घेऊया। गॅसची फ्लेम लो टू मीडियम वर ठेवून ह्याच तुपात 1.5 कप मखाने ऍड करून परतवून घेऊया। मखाना म्हणजे कमळाचं भाजलेलं बी। मखाना खीर उपवासासाठी उत्तम ऑप्शन आहे। मखाने छान परतले गेले आहेत। मखाना असा क्रश झाला पाहिजे। तुपात भाजलेल्या 1.5 कप मखान्यांपैकी अर्धा कप मखाने आणि 5 काजू यांची मिक्सी जार मध्ये पूड करून घेऊया। ही पहा, ह्याप्रमाणे। आता वेळ झाली आहे सबस्क्रायबर शाउट आउटची, जो आम्ही रॅन्डमली सिलेक्ट करतो। शाउट आउट टू अलका जळगावकर। थँक्यू सो मच फॉर युअर सपोर्ट। जर तुम्हाला पुढील सबस्क्रायबर शाउट आउट मध्ये आपलं नाव पाहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राइब जरूर करा। कढईमध्ये अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवले आहे। दूध बॉईल झाले आहे, त्यात चिमूटभर केशर, मखाने आणि काजूची पावडर टाकून मिक्स करूया। मखाने आणि काजूची पावडर टाकल्याने खीर ठीक होते। आता उरलेले 1 कप मखाने ऍड करून मिक्स करूया। बाजूला जमा होणारी साय स्क्रेप करून दुधात ऍड करूया। 6 ते 7 मिनिटं खीर मीडियम फ्लेम वर शिजवून घेऊया। 7 मिनिटं झालेली आहेत, त्यात पाव कप साखर आणि अर्धा टीस्पून वेलची पावडर टाकून मिक्स करूया। अजून 2 मिनिटं खीर बॉईल करून घेऊया। मखाने शिजले आहेत। शेवटी फ्राय केलेले ड्रायफ्रुट्स टाकून 1 मिनिट बॉईल करूया। मखाना खीर रेडी आहे। गॅसची फ्लेम बंद करूया। सर्व करूया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राइब जरूर करा। ड्राय फ्रुट्सने गार्निश करूया।